मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब पुन्हा विधान परिषदेवर विजयी, भाजपच्या किरण शेलारांचा पराभव, तर कोकण पदवीधरमधून निरंजन डावखरे तर नाशिक शिक्षकमधून संदीप गुळवे आघाडीवर. भाजपकडून विधान परिषदेसाठी पंकजा मुंडेंसह 5 जणांची नावं जाहीर, योगेश टिळेकर, डॉक्टर परिणय फुके, सदाभाऊ खोतांसह अमित गोरखेंना संधी. विधान परिषदेच्या जागांवरून एकनाथ शिंदेंची डोकेदुखी वाढणार, कायंदे, गवळी, शेवाळे, तुमानेंसह मोरे विधान परिषदेसाठी इच्छुक, लोकसभेची उमेदवारी नाकारल्यामुळे पुनर्वसन करण्याची मागणी. झी 24 तासच्या बातमीनंतर येऊरमध्ये अवैध बारवर तोडक कारवाई, येऊरमध्ये अवैध बार सुरू असल्याचा आव्हाडांचा आरोप, अवैध बांधकाम पाडलं. आंदोलनानंतर नागपुरात दीक्षाभूमीतील बांधकामाला स्थगिती, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सभागृहात माहिती, तर बांधकाम पाडून जागा पूर्ववत करण्याची प्रकाश आंबेडकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. पावसाळी अधिवेशनातच पेपर फुटी विरोधात कायदा आणणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती, सरकारनं 2.5 वर्षामध्ये 1,08,000 नोकऱ्या दिल्याचा फडणवीसांचा दावा, गट क ची पदं एमपीएससीतून भरणार. तुकोबा माऊलींची पालखी आज पुणे मुक्कामी, तर हजारो वारकरी पालखी सोहळ्यामध्ये दाखल, विठू नामाच्या गजराने पुण्यनगरी दुमदुमली.